अतिशय हरहुन्नरी सौंदर्यवती, गोडी आणि सालस अभिनेत्री, लेखिका, नृत्यांगणा, संगीतप्रेमी, पाककला निपुण सुगरण, दिग्दर्शिका, उत्तम गृहिणी, लहान मुलांची सोनपरी, अवंतिका, पेशव्यांची रमाबाई, कणखर स्वराज्य राज्ञी जिजाऊ, माई आंबेडकर, मीराबाई, अहिल्यादेवी, अशी किती ओळख सांगावी? कसं जमतं हे सगळं तुम्हाला? खरं तर पहिला प्रश्न माझा असा आहे की गोणी दांडेकरांच्या घरात जन्मलेली ही अभिनेत्री खरं तर अभिनेत्री म्हणू नये, लहान मुलाचे पाय पाळण्यात दिसतात असं म्हणतात, आणि गोणीदांच्या पाळण्यात म्हणजे हाताच्या पाळण्यात ज्यांचा वावर होता अशा साहित्यिकांच्या घरात जन्मलेली ही गुणी व्यक्ती. खरं तर वीणा देव आणि विजय देव हे दोघंही प्राध्यापक. वीणा देव या अतिशय उत्तम म्हणजे नाणावलेल्या प्राध्यापिका, आणि या अशा सगळ्या साहित्यिकांच्या गर्तेत या अभिनयाचं खूळ कुठून आलं मनामध्ये? नमस्कार. सर्वप्रथम गोवा बुक फेस्टिवलच्या सर्व अधिकारी, पदाधिकारी आणि या फेस्टिवलमध्ये अतिशय उत्साहाने सामील झालेल्या तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. काल संध्याकाळी याचं ओपनिंग झालं आणि आज सकाळपासून महोत्सव सुरू झाला आणि इतकी छान मुलांची गर्दी, मला फार मस्त वाटतंय. आपण म्हणतो नेहमी की मुलांना फार रस नसतो वाचनात, पण अजिबात नाही आहे. अनेक मुलं अनेक ठिकाणी रमलेली इथे दिसत आहेत. त्यामुळे या फेस्टिवलला येऊन मला झालेला आनंद मी सर्वप्रथम व्यक्त करते. आणि सर, आत्ता तुम्ही एवढं मोठं वर्णन केलं, क्षणभर मला असं वाटलं मीच का ती. पण थँक्यू फॉर युअर काइंड वर्ड्स. एका अशा घरामध्ये जन्म घेता येणं, जे घर लेखकाचं घर आहे, पुढे आईवडिलांमुळे सुद्धा ते लेखकाचं घर राहिलं, आणि आता मला सांगायला अतिशय आनंद आणि अभिमान वाटतो की आता माझा लेख मोठा होऊन एक नाटककार झालेला आहे. त्यामुळे पुन्हा लेखक घरात आहे ही गोष्ट चालूच राहिली आहे आणि फार चांगली गोष्ट आहे ही. पण अशा ठिकाणी तुमचा जन्म झाला ना की आपोआप तुम्हाला काही विषयांचं बाळकडू मिळतं. तसं वाचनाचं, लेखनाचं बाळकडू आम्हाला लहानपणीच मिळालं. तुम्ही फार छान म्हणालात की त्यांच्या पाळण्यामध्ये, हाताच्या पाळण्यामध्ये मोठी झाले. इतिहास आणि लेखन, वाचन या सगळ्याच्या सान्निध्यात माझं सगळं लहानपण गेलं, आणि मला वाटतं की आज मी जी काही आहे ती त्यामुळेच आहे. कारण वाचन हा एक असा भाग आहे ना की त्यातून तुमची कल्पनाशक्ती इतकी डेव्हलप होते की त्यातून तुमचं सगळं पुढचं आयुष्य उभं राहू शकतं. त्यामुळे अशा घरात माझा जन्म झाला, अशा घरात मी वाढले, याचा मला खूप मनापासून आनंद वाटतो. खूप छान. तुमचा पहिलाच प्रयोग होता तो म्हणजे रमा माधव स्वामी या ती जी मालिका आली, स्वामी मालिकेची लोक आतुरतेने वाट बघायचे, आणि तुमची भूमिका, रमेची भूमिका, म्हणजे रमाबाईंची भूमिका, पेशविनीची भूमिका, खरं तर मोठी भूमिका, आणि तुम्ही त्यावेळी नुकत्याच 12वीला होता. आणि मग असं जमलं हे की 12वी आणि रमाची भूमिका आणि एकूणच म्हणजे अभिनयाचं त्यावेळी काही अनुभव नव्हता. म्हणजे कसा प्रवास सुरू झाला आणि एकूण अभिनयाकडे कशा वळला? स्वामी मालिका आली तेव्हा मी 10वीत होते सर. 10वीची परीक्षा झाली होती, आणि मला अचानक माझं शाळेतलं जे नाटकात असतं ना, सगळेजण काम करतात शाळेत, त्या नाटकातलं काम बघून श्रीकांत मोघेंनी माझं नाव गजानन जागीरदारांना सुचवलं, आणि मग त्यांनी माझी ऑडिशन घेतली. ऑडिशन काय होती तेव्हा? ती पण लेखी ऑडिशन होती. त्यांनी सांगितलं की तू स्वामी वाचलेस का? तर अर्थात वाचलं होतं मी स्वामी. म्हणजे आमच्या साहित्यिकाच्या घरात स्वामी वाचलं नाही हे शक्य असलं. तर ते म्हणाले की तुला काय काय आवडलं त्यातलं ते लिहून आण. तर मी होते 10वीत, त्यामुळे मी लिहिला एक निबंध स्वामी कादंबरीवर, आणि तो घेऊन गेले. आणि त्यांना काय त्यातलं आवडलं मला माहिती नाही, पण त्यांनी ताबडतोब माझी निवड त्या भूमिकेसाठी केली. अर्थात तुम्ही म्हटलात तसं मला त्या माध्यमाचं ज्ञान नव्हतं,
कारण त्यावेळेच्या 10वी आपण काही ठरवलेलं नसायचं की नेमकं काय व्हायचं आहे आपल्याला. जसं अभिनेत्री व्हायचं वगैरे असं मी काही ठरवलं नव्हतं. पण कधी-कधी काही गोष्टी आपण ठरवत नाही तर आपली कुंडली ठरवते किंवा नियती ठरवते. तसं अभिनयाच्या क्षेत्रामध्ये माझा प्रवेश झाला आणि मग तो प्रवेश आजपर्यंत व्याहतपणे चालू आहे. पण माझ्या करिअरमध्ये एक गोष्ट खूप गमतीची आणि महत्त्वाची, की खूप साहित्यावर आधारित काम मला करता आलं. म्हणजे स्वामी ही रणजित देसाई यांची जगप्रसिद्ध कादंबरी आहे. जगातल्या बहुसंख्य भाषांमध्ये त्याचा अनुवाद झालेला आहे. जगभर पोचलेली कादंबरी आहे आणि त्यावर आधारित मालिकेमध्ये माझा जसा प्रवेश झाला, तसंच त्यापुढे अवंतिका ही श्रीलता दसनूरकरांची लघु कादंबरी, ते पण साहित्य. त्यानंतर द्रौपदी नावाची माझी मालिका होती. याज्ञसेनी नावाच्या उडिया कादंबरीवर आधारित होती. त्यानंतर मीराबाई ही संत कवयित्री, तिच्या आयुष्यावरच्या कादंबरीत मालिकेमध्ये काम केलं. अधांतरी नावाची जयवंत दळवींची जी खूप गाजलेली कादंबरी, त्यावरच्या हसरते नावाच्या हिंदी मालिकेत मी काम केलं. तर अशा अनेक साहित्य कृतींवर काम करण्याची संधी मला मिळाली आणि अगदी अलीकडे ज्याचा आत्ताच तुम्ही उल्लेख केला, तशा शिवराय अष्टक हा जो आम्ही नवीन प्रयोग केला आहे, पुढच्या पिढीला शिवाजी महाराज समजून सांगण्यासाठी 8 शिवाजी महाराजांवरचे चित्रपट आम्ही करतो आहोत. दिग्पाल लांजेकर त्याचा दिग्दर्शक लेखक आहे, पण ते माझ्या आजोबांच्या 5 कादंबऱ्यांवर आधारित आहे. त्यामुळे साहित्याशी असलेला संबंध माझ्या माध्यमातून माझा सुटला नाही, मी सुटू दिला नाही आणि त्याचा मला मनस्वी आनंद आहे, अभिमान आहे. खरं तर अवंतिका ह्या मालिका जेव्हा आम्ही बघत होतो त्यावेळी माझी मोठी मुलगी आता इथे बसली आहे आणि माझी मोठी मुलगी जेव्हा झाली तेव्हा तिचं नाव काय ठेवायचं, तर हिने सांगितलं की अवंतिकाच ठेवायचं, कारण तिला अवंतिका खूप आवडायचं आणि ती म्हणजे माझं नातं त्या अवंतिकेशी असं असं काहीसं. हाऊ स्वीट. मला कितीतरी आता तरुण झालेल्या मुली सांगतात किंवा मुलंही सांगतात की ते अवंतिका हे बघितल्याशिवाय आम्ही जेवायचो नाही. ठेवायचं नाही. अगदी खरं. व्हेरी गुड. पण एक म्हणजे गंमत अशी की रमाबाई केली आणि सोनपरी, म्हणजे मला म्हणजे आत्ता शेजारी माझ्या सोनपरी बसली असं कुठंतरी वाटते. ते का असं काहीतरी घेऊन येणार आणि काहीतरी असं सगळी गंमत, म्हणजे लहान मुलं सोनपरी बघत होती अशी नाही, म्हणजे आमच्यासारखी माणसं सुद्धा ती सोनपरी जरा फिक्शियस असतं ना, गंमत काल्पनिक असतं आणि ते ते बघायचं. मग सोनपरी केलं, मग तुम्ही अहिल्यादेवी केलं किंवा तुम्ही जिजाऊंची कणखर भूमिका केली, म्हणजे कितीतरी केल्या, जिजाऊंच्या केल्या किंवा गोपिकाबाईंची भूमिका, म्हणजे एकीकडे रमाबाई केलं आणि दुसरीकडे गोपिकाबाई पण, म्हणजे पेशव्यांच्या घरातल्याच 2 वेगळ्या स्त्रिया अशा केल्या. किंवा तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या मालिकेमध्ये सुद्धा माई आंबेडकरांची भूमिका, फर्जन, पावनखिंड, शेर शिवराज किंवा आत्ता जो आग्र्यावरनं जे जे येतं आहे तुमचं अष्टक जे येतं आहे, त्यामध्ये अनेक भूमिका तुमच्या गाजत आहेत. तर ह्या सगळ्या भूमिका जगताना म्हणजे कसं जमतं, म्हणजे हे सगळं म्हणजे एक काही ठिकाणी कणखर व्हावं लागतं. जिजाऊ कणखर आहेत, म्हणजे स्वराज्य राज्ञीच आहे ती, तर म्हणजे शिवबांचं ते सगळं मानसशास्त्र ओळखून म्हणजे शिवबा तयार करायचा. स्वराज्य शिवरायांचं झालं, पण रुजवलं जिजाऊनी आणि त्या म्हणजे आऊसाहेबांची ती भूमिका आणि ह्या अशा छोट्या छोट्या किंवा अगदी त्या टर्मरिकची जी जाहिरात आहे ती सुद्धा अशी एकदम अशी खोडकर किंवा अशी मस्त एकदम येते. तर ह्या भूमिका जगताना तुमची एकूण काय भूमिका असते आणि कसं जमतं हे सगळं? प्रत्येक भूमिका तुमच्याकडे काहीतरी घेऊन येते आणि तुम्ही त्या भूमिकेला काहीतरी म्हणजे मी नेहमी असं म्हणते की भूमिका जगताना, जगणं वेगळं खूप मोठा शब्द आहे, पण ती भूमिका करताना किंवा त्याच्यासाठीचा अभ्यास करताना तुम्हाला तादात्म्य पावायला लागतं त्याच्याशी आणि मगच त्यातले काही गुण तुमच्यात येऊ शकतात, ते पडद्यावर उतरू शकतात आणि लोकांना ते खरे वाटू शकतात. आत्ता तुम्ही अवंतिकाचा उल्लेख केलात, तर अवंतिका करताना मी अवंतिकासारखं वागलं पाहिजे, तिथे मी परीसारखं वागून नाही चालणार किंवा सोनपरी करताना मी जिजाबाई साहेबांसारखं वागून नाही चालणार. तर हे कुठेतरी मनामध्ये ठेवायला लागतं, रुजवायला लागतं आणि मला वाटतं कालांतराने सवय होते त्याची, एका वेळेला अनेक भूमिका करण्याची. पण मला नेहमी असं वाटतं की स्त्रिया नाही का एकाच वेळेला अनेक भूमिका करत असतात.
त्या मुलगी असतात, पत्नी असतात, आई असतात किंवा इतरही अनेक नाती इतक्या सफाईदारपणे सांभाळतात. त्याच्यामुळे कलाकाराला हे करणं तसं फार अवघड नसतं. पण त्याची तयारी करताना मात्र ती मनपूर्वकतेने करायला लागते. एक छोटासा किस्सा सांगते तुम्हाला. सोनपरीचा आत्ता उल्लेख झाला. एक पिढी अशी आहे की ज्यांनी सोनपरी खूप एन्जॉय केलं आणि आता ती पिढी मोठी झाली आहे, तिशीत आहे. त्यामुळे त्या मुलांना आणि मुलींना फार गंमत वाटते की आम्ही तेव्हा तुमच्याबरोबर जेवलं, खाल्लं आणि सोनपरी बघितलं तर हे हे केलंच तर सोनपरी बघायला मिळेल, ते केलंच तर सोनपरी मिळणार नाही, असं आई-वडील म्हणायचे. पण माझ्यासाठी तो एक स्पेशल अनुभव होता. सोनपरी ची ऑफर जेव्हा माझ्याकडे आली, तेव्हा माझा मुलगा त्या वयात होता, 6-7 वर्षाचा आणि तो मला नेहमी म्हणायचा, की "आई तू रोज टीव्हीवर येतेस, पण सगळं खूप सीरियस काम असतं तुझं, तर मला बोर होतं. तर तू काहीतरी असं भारी कर ना." म्हटलं, "काय करू बाळा?" मला म्हटलं, "झी हॉरर शो कर." म्हटलं, "बापरे! झी हॉरर शोमध्ये मी काय करू?" पण तेवढ्यात मला ही सोनपरीची ऑफर आली. माझ्या मनात दुविधा होती. कारण तोपर्यंत कम्प्युटर्स मुलं चालवत होती. त्यांना स्पेशल इफेक्ट्स म्हणजे काय कळत होतं आणि हे सगळे जे आपले सुपर हिरोज आहेत त्यांचे फिल्म्स यायला लागल्या होत्या. तर मला वाटलं अशा वेळेला परी-बिरीची गोष्ट कोण बघणार ना? त्यांना काय वाटेल? म्हणजे डोंट थिंक दे विल एन्जॉय इट. पण नीना गुप्ता प्रख्यात अभिनेत्री, ती त्याची प्रोड्युसर होती. ती म्हणाली, की "नाही, नाही मृणाल तू बघ. हे खूप आवडेल मुलांना." आणि तिचं म्हणणं खरं ठरलं. पहिला एपिसोड आला आणि मुलांनी जी उचलून धरली ती सिरियल. 7 वर्ष ही मालिका चालू राहिली आणि नानाविध देशातले प्रेक्षक मला मिळाले. माझी फॅनमेल ही त्या काळामध्ये गंमत म्हणजे जगभरातनं असायची. जिथे-जिथे स्टार प्लस दिसतो तिथे-तिथे आणि सगळ्यात जास्त फॅनमेल मला पाकिस्तानातनं यायची. काय सांगतात? म्हणजे मला भीती वाटायची तेव्हा, की हमें आपको एक बार देखना है. मला वाटायचं प्रेमाने म्हणतायत का कशाने म्हणतात काय माहिती. पण मला खूप वेळा बोलावणं पण आलं तिकडनं छोट्या-छोट्या मुलांच्या ग्रुप्समधनं. मी गेले नाही अर्थात, पण माझा त्यांचा खूप चांगला संपर्क होता त्या काळामध्ये आणि अर्थातच भारतातही मला खूप सुंदर फॅन फॉलोइंग मिळाली आणि ते सगळे आता पालक झाले आहेत किंवा होऊ पाहता आहेत आणि त्यांच्या मुलांसाठी परत सोनपरी यावं असं त्यांना नेहमी वाटतं. त्यामुळे मला फार गंमत वाटते या गोष्टीची. खूप छान. एकूणच अभिनयामध्ये असे काही कठीण प्रसंग आले का, की ज्या कठीण प्रसंगात निभावून नेणं कठीण गेलं किंवा काही गमतीशीर प्रसंग, की अरे हे असं इतकं छान सहजपणे जमलं बाबा असं? अ, अशा गोष्टी नेहमी होत असतात. अवंतिकाचा आत्ता आपण उल्लेख केला. अवंतिकाच्या बाबतीमध्ये मी माणूस म्हणून सौम्य आहे आणि अवंतिका जेव्हा झाली तर मी आणखीच सौम्य होते आणि मला वाटायचं की ही अवंतिका म्हणजे सतत भांडते. अरे ना का रे! मला पहिला एपिसोड त्याचा सांगायचा झाला तर तिला जिममध्ये जाताना कोणीतरी एक 6 फुटी तिचा जिम इन्स्ट्रक्टर किंवा कोणीतरी असतो. तो तिला काहीतरी बोलतो म्हणून ती 6 फुटी माणसाच्या कानाखाली काढते. तर माझा हात पण पोहोचणार नाही तिथे. हा काय सीन दिला आहे? हे मी कसं करायचं आहे? पण ते निभावलं. पण त्यापुढेही असे अनेक प्रसंग त्या मालिकेमध्ये होते, की ते लिहून यायचे आणि मला असं वाटायचं हे हे कसं काय शक्य आहे? म्हणजे फारच भांडकुदळ आहे ही एक मुलगी. चांगल्या अर्थाने न्यायासाठी भांडते, पण अतिच भांडते काय. तेव्हा मी एक करायची, माझ्या मालिकेची निर्माती होती स्मिता तळवलकर आणि ती होती अशी एकदम खमकी होती आणि ती कोणाचं काही ऐकून घ्यायची नाही. ती कोणी 2 बोललं तर ती 6 बोलायची. मग मी एक क्षण डोळे बंद करायची, डोळ्यासमोर स्मिता तळवलकर आणायची आणि मग तो सीन करायची. तर अशा काही-काही छोट्या-छोट्या गमती असतात. असं म्हणतात की कलाकार हा स्पॉन्जसारखा असतो. त्यांनी सगळं टिपून घ्यायचं असतं. आणि ते कधी उपयोगाला येईल काही सांगता येत नाही. पण ते येतं, बरोबर उपयोगाला येतं. तुम्हाला योग्य त्या वेळेला योग्य माणूस आठवतं, त्याची एखादी लकब आठवते. मग ती बोलण्याची असेल किंवा पेहरावातली असेल किंवा वागण्याची असेल, ती तुम्ही त्या भूमिकेमध्ये आणू शकता. अशीच गंमत माझी जिजाऊ आईसाहेबांची भूमिका जेव्हा साकारली तेव्हा झाली. राजा शिवछत्रपतीमध्ये मला जिजाऊ आईसाहेब करायचे आहेत असं मला नितीन देसाईंचा फोन आला आणि तेव्हा मला एवढी गंमत वाटली. मला वाटलं की माझ्या नजरेसमोर किंवा मी ज्या कल्पना
जिजाबाईसाहेबांबद्दल माझी होती ती म्हणजे ती अशा एकदम धष्टपुष्ट धिप्पाड बाई असेल, जिनी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं, जिनी 2 राजे घडवले अशी स्त्री असेल असं मला वाटत होतं. मला वाटलं माझी निवड कशी काय झाली, पण मी हे बोलले नाही तेव्हा कोणाला, कारण मग मला घेतलं नसतं ना. पण मी मनात विचार केला की माझी निवड केली ती त्यांनी काही एक विचार करून केली, तर मी काय करू शकते. तर कोणतीही स्त्री ही शरीराने धिप्पाड असावी लागते का? तर असं काहीच नाही. ती इथे स्ट्रॉंग असायला लागते. ती कितीही नाजूक असली, कितीही लहानखुरी असली, तरी ती मनाने किती कणखर आहे, ती डोक्यातून किती हेडस्ट्रॉंग आहे, हे आपल्याला समजून घेणं, हे दाखवणं हे जास्त आवश्यक आहे. आणि तशीच जिजाबाईसाहेब आपण रंगवली पाहिजे. आणि मग माझा तो अभ्यास सुरू झाला की त्यांचे डोळे कसे असतात. आपल्या देशाच्या पंतप्रधान इंदिरा गांधी या काही धिप्पाड नव्हत्या, तरी त्यांनी आपला देश चालवला. त्या पण अशा नाजूकच होत्या. किंवा सुषमा स्वराज, अनेक असे नेते आहेत आपले की जे स्त्रिया आहेत पण ज्या धिप्पाड नाही आहेत, पण त्या उत्कृष्टपणे अनेक भूमिका उत्तमपणे पार पाडता आहेत. मग मी ठरवलं मी माझे डोळे वापरीन आणि माझं डोकं आणि आवाज वापरीन, आणि त्या पद्धतीने मी जिजाबाईसाहेब रंगवल्या. आणि ती भूमिका यशस्वी झाली, लोकांना आवडली. आणि आता तर शिवराय अष्टक या आमच्या कल्पनेतून शिवाजी महाराजांवरचे 8 चित्रपट आम्ही निर्माण करतो. त्यातले 6 चित्रपट, 6वा चित्रपट आग्रा हा उद्या प्रदर्शित होणार आहे 6 तारखेला. हो. त्यामुळे यशस्वी झालं असं म्हणायला हरकत नाही. आणि आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मला जिजाबाईसाहेब म्हणतात, म्हणजे ही एक प्रकारची पोच पावती आहे की जमलं मला. खूप छान. येत्या काळामध्ये अभिनय क्षेत्रामध्ये तुम्ही काय काय म्हणजे करणार आहात, किंवा तुमच्या मनात काही कल्पना आहेत का? दिग्दर्शक या भूमिकेकडे आपण नंतर बोलूया, पण आधी अभिनय क्षेत्रामध्ये तुम्हाला आणखीन काय की राहून गेलं हे करायचं, किंवा बकेट लिस्टमध्ये अरे हे मला करायचं बरं का अजून? खरं सांगायचं तर सर, स्काय इज द लिमिट. हां, खरं. कारण अनेक अशा व्यक्तिरेखा असतात की ज्या तुम्हाला साकाराव्याशा वाटतात. तुम्हाला असं वाटतं की हे पडद्यावर यायला पाहिजे, पण अभिनेत्री म्हटलं ना की तुम्हाला खूप लिमिटेशन येतं. कारण कोणीतरी तुमचा विचार करावा लागतो, कोणीतरी तुम्हाला दिग्दर्शित करावं लागतं, तर ती भूमिका तुम्ही लोकांपर्यंत आणू शकता. त्यापेक्षा दिग्दर्शक होणं, निर्माती होणं आणि आपल्याला हवे ते विषय लोकांपर्यंत आणणं हे जास्ती चांगलं आहे असं मला वाटतं. आता तर नक्कीच वाटतं. आपण हॉलिवूडमध्ये जर बघितलं तर अनेक अभिनेत्री ह्या स्वतः कार्यकारी निर्मात्या झालेल्या आहेत, दिग्दर्शक झालेल्या आहेत, निर्मात्या झालेल्या आहेत. म्हणजे अशा काळांपासून आपली एक फळीच आहे अशी की ज्या दिग्दर्शिका झाल्यानंतरच्या काळामध्ये, किंवा स्मिता तळवलकर, हो, आणि पुढे तुम्ही आहात. हो. तर आपल्याला हवे ते विषय मांडायचे असतील तर आपण पाऊल पुढे टाकलं पाहिजे. याच भूमिकेतून मी माझा पहिला चित्रपट लिहिला आणि दिग्दर्शित केला. कारण ती वाट बघत बसायची तोपर्यंत आपलं पण वय वाटतं ना. म्हणजे पहिला चित्रपट खरं तर प्रेम म्हणजे प्रेम असतं, आणि हा नुसता दिग्दर्शित नाही केला, तो लिहिला तुम्ही. याची एकूण स्टोरी, आणि म्हणजे खरं तर बातमी मागची बातमी जशी असते मामांच्या भाषेत, तशी स्टोरी मागची एक स्टोरी असते, तर ती काय होती? अनेक वर्ष अभिनय क्षेत्रात काम केल्यानंतर तुम्ही म्हणता तसं माझ्या मनाला ही खुटखुट लागलेली होती की आपल्याला हव्या त्या कहाण्या आपल्याला नाही सांगता येतात. कोणीतरी काहीतरी लिहील अशी वाट बघायची, मग त्याला निर्माता भेटेल, मग दिग्दर्शक आपल्यालाच कास्ट करेल, आणि तो विषय आपल्याला मांडायचा आहे, तर मग आपणच का नाही पाऊल पुढे टाकायचं. या कल्पनेतून मी प्रेम म्हणजे प्रेमास्ताची कहाणी लिहिली. खरं तर त्याची गंमत अशी झाली की माझे वडील डॉक्टर विजय देव यांनी मला एक संस्कृत सुभाषित सांगितलं तेव्हा, आणि ते असं होतं की कन्या वरीयते रूपम, मुलगी लग्न करताना कशाचा विचार करते तर रूपाचा विचार करते. माता वित्तम, आई म्हणते की थांब पैसे किती मिळवतो ते सांगा ती. पिता श्रुतम, वडिलांना वेगळीच काळजी असते की मुलाची ख्याती काय आहे. बांधवा कुलमिच्छन्ती, नातेवाईक असतात ते म्हणतात की कुळ काय, कोण आहेत त्याचे वाडवडील, कुठं आलाय मुलगा. आणि भोजनम इतरे जना, म्हणजे आपण सगळे फक्त जेवायला जातो, आपल्याला काही पडलेलं नसते कोणाचं लग्न कोणाशी झालं आहे, स्वीट काय, किंवा तू कोणती साडी नेसणार, एवढंच आपलं मर्यादित असतं. पण संसार कसा असतो तर त्या नवरा बायकोला करायचा असतो संसार.
आपल्यापणाचाही काहीही संबंध नसतो त्याच्याशी. हे मला इतकं हिट करून गेलं की त्या विषयावर मी माझी पहिली चित्रपट कथा लिहिली. आणि नशिबाची गोष्ट मी ज्यांना ज्यांना वाचून दाखवली, जे कलाकार माझ्या मनात होते, त्या सगळ्यांना ती आवडली आणि मला प्रोड्युसर पण मिळाला आणि पहिला चित्रपट झाला, त्याला उत्तम प्रतिसाद मिळाला, पुष्कळ अवॉर्ड्स मिळाली आणि माझ्या दिग्दर्शनाची सुरुवात झाली. खूप छान. म्हणजे खरं तर उल्लेख केला की वडिलांनी काय संस्कृत सुभाषित सांगितलं होतं. प्रसिद्ध अभिनेते जयराम कुलकर्णी यांच्या म्हणजे खरं तर आपण सून आहात आणि रुचिर कुलकर्णींच्या पत्नी आहात आणि ह्या सगळ्या म्हणजे घराची भूमिका तर सांभाळतातच, पण अनेक पुरस्कार तुम्हाला मिळालेले. त्यात मटा सन्मान गौरव पुरस्कार मिळालेला आहे. सगळ्यात महत्त्वाचा वाग्यज्ञ पुरस्कार आहे, राजीव गांधींच्या नावाने आहे आणि उत्कृष्ट अभिनेत्री तर पुरस्कार आहेच आहे. ह्या सगळ्या याच्यातनं पुढे आणखीन एक आलं आणि ते म्हणजे लेखिका होण्याचं स्वप्न. कारण साहित्यिक तो लहानपणापासून रुजलाच होता गोणीदांच्या म्हणजे हातातनं आल्यामुळे. आणि मग ते नाव इतकं भन्नाट आहे पुस्तकाचं की मेकअप उतरल्यानंतर म्हणजे आपल्याला जसं स्मिता पाटील असं आमच्या सगळ्यांकडे असं असतं की स्मिता पाटीलनी अभिनयामध्ये कधीही मेकअप केला नाही. आता खरं खोटं माहीत नसतं, पण तुम्ही जे लिहिलं आहे ते मात्र काय आहे आणि त्याची गंमत काय म्हणजे खरं तर? मला नेहमी गंमत वाटते की लोक ना खूप एका पद्धतीने बघतात अभिनेत्यांकडे. कारणही आहे तसं. काही असे अभिनेते असतात की जे फक्त स्टार्स असतात, पण काही असतात की जे विचार करतात, जे लिहितात. आणि मराठीला तशी चांगली परंपरा आहे. अनेक अभिनेत्री हे स्वतः लिखाण करतात, त्यांचे कॉलम्स असतात, त्यांची पुस्तकं येतात. तर अशा वेळेला काम करताना आम्ही मेकअप करतो, पण मेकअप उतरवल्यावर पण आम्ही कोणीतरी असतो. आम्ही विचार करतो, आम्ही लिहू शकतो, आम्ही चांगलं बोलू शकतो. आणि ते लोकांपर्यंत पोहोचवण्याची कला कुठेतरी काही प्रमाणात आमच्यात असते. तर असा विचार मनात ठेवून त्या पुस्तकाचं नाव ठेवलं की मेकअप उतरवल्यावर मला त्या माझ्या सिनेसृष्टीकडे किंवा कलाविश्वाकडे बघताना काय वाटतं हे कुठेतरी त्यात लिहिण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे ते नाव तसं ठेवलं, मेकअप उतरवल्यावर. पण काय म्हणजे म्हणजे त्या पुस्तकात एकूण काय आहे वाचकांच्या दृष्टीने आपण आता वळतो आहोत तर? मेकअप उतरवल्यावर या पुस्तकामध्ये काही माझे लेख आहेत, ललित लेख आहेत, ज्याच्यामध्ये सिनेसृष्टीबद्दलचं माझं बाहेरून बघताना मला काय वाटतं किंवा स्त्रीकडे बाहेरून बघताना काय वाटतं, स्त्री पुरुष संबंधांकडे, विवाह संस्थेकडे, किंवा एखादा कलाकार आहे तो स्क्रीनवर कसा असतो आणि ऑफ स्क्रीन कसा असतो हे मला कसे दिसलेले काही कलाकार आहे, अशा पद्धतीचे त्याच्यात ललित लेख आहेत. आणि ही कल्पना खरं तर माझी नाही. मी एका लोकमत नावाच्या मासिकामध्ये कॉलम लिहित होते. मी सकाळच्या तनिष्काची संपादक होते आणि हे करता करता मला असं वाटलं की अशा पद्धतीचं लिखाण आपण करू शकतो आणि मग त्याचं पुस्तक झालं. त्याचं नाव लेखक उतरवल्यावर. वा. खरं तर मृणालताई वेगवेगळे प्रयोग करत असतात. आत्ता नवीन एक प्रयोग लेखनाचा त्या करतायत आणि एक बॉलिवूड अभिनेत्री आहे लिप उलमन नावाची. ती खरं तर स्वीडिश अभिनेत्री मूळची. तिचं जे आत्मचरित्र आहे त्याचा मराठीतून स्वैर अनुवाद तुम्ही केलाय. तर तो कसा आहे आणि काय म्हणजे म्हणजे तीच अभिनेत्री का निवडली? काही वर्षापूर्वी आपण सगळ्यांनीच कोविडचा सामना केला आणि सगळे आपण घरी बसलो होतो. आपल्याला पुढे आयुष्यात काय होणार माहीत नव्हतं, किती हे चालणारे माहिती नव्हतं. त्यावेळेला माझ्या हातात एक पुस्तक पडलं आणि त्याचं नाव होतं चॉईसेस. लिव उलमन या अभिनेत्रीनी लिहिलेल्या आत्मकथेचा तो दुसरा भाग होता. पहिला भाग होता त्याचं नाव होतं चेंजिंग. ते मी फार लहानपणी वाचलं होतं आणि मला खूप आवडलं होतं ते. पण ते मुख्यतः तिच्या एका अतिशय वादळी आणि वादग्रस्त अशा नात्याबद्दल होतं. एका दिग्दर्शकाबरोबरचं तिचं जे नातं होतं ते जगविख्यात दिग्दर्शक आणि तिचं फार तरुण वयात त्याच्याशी जडलेलं नातं. ते दोघंजणं एका बेटावर राहत होते माणसांशी संपर्क न करता आणि तिथेच काही चित्रपट त्यांनी चित्रित केले वगैरे, असं त्यांचं फार वादळी आयुष्य होतं. त्यावरचं ते पुस्तक होतं. आणि आता इतकी वर्ष लोटल्यावर मीही मॅच्युअर झाल्यानंतर
हे तिचं आत्मचरित्राचा दुसरा भाग माझ्या हातात पडला. कोविड होता, त्यामुळे कुठे जात येत नव्हते. मी एक झपाट्याने ते वाचून काढलं आणि मला वाटलं की तेव्हाची ती तरुण असलेली एक प्रेमिका आणि आत्ता तिच्यामध्ये झालेले सगळे बदल, मॅच्युअर झालेली एक स्त्री, की जी स्त्री एक आई आहे, जिचं ते संबंध संपलेले आहेत. त्यानंतर तिच्या आयुष्यात काही माणसं आलेली आहेत. त्यानंतर तिची प्रचंड करिअर हॉलिवूडमध्ये झालेली आहे. मग ती अभिनेत्री म्हणून झाली आहे, दिग्दर्शिका म्हणून झाली आहे, निर्माती म्हणून झालेली आहे. आणि त्याही पलीकडे जाऊन तिने सोशल ॲक्टिव्हिस्ट म्हणून युनिसेफबरोबर काम केलं. हे सगळं म्हणजे एक तरुण 25शीची अल्लडच म्हटली पाहिजे अशी नायिका जी अभिनेत्री होती, तिथपासून एका अत्यंत मॅच्युअर्ड आणि वेगवेगळ्या पद्धतीच्या भूमिका जगलेली स्त्री, हा तिचा प्रवास कसा झाला हे मला खूप आकृष्ट करून गेला. कारण मीही आई आहे, मीही अभिनेत्री आहे, मीही दिग्दर्शिका आहे, मीही थोडं समाजासाठी काम करते. तर मला ते खूप कनेक्ट झाला तो विषय. आणि मी म्हटलं की नुसतं उद्याची चिंता करण्यापेक्षा आपण हे स्वतःसाठी आपण याचं भाषांतर करायला सुरुवात करू. आणि भाषांतर करताना मला लक्षात आलं की दोघींच्या मधल्या या साम्यांमुळे अनेक गोष्टी मला याच्यात ॲड पण कराव्याशा वाटत आहेत. मी घेतलेले अनुभवसुद्धा मला ह्याच्यामध्ये आणावेसे वाटत आहेत. त्यामुळे हे स्वैर भाषांतर व्हायला लागलं. आणि आमचे मित्र धनंजय गांगल, ग्रंथाली प्रकाशनचे, यांनी असंच फोनवर गप्पा चालायच्या, तुझं काय चाललं आहे, माझं काय चाललं आहे, कसा हा कोविड वगैरे. तर मी त्याला म्हटलं, मी अशी एक गंमत करते, मला फार मजा येते हे करायला. तर तो म्हणाला, हे पुस्तक कंप्लीट करायचं आणि झाल्या मला पाठवायचं. वा. आणि त्यांनी ते घेतलं, लिव्ह उलमनपर्यंत पोहोचले, त्यांनी ती परमिशन आणली आणि पुस्तक प्रसिद्ध झालं. ते लिव्ह उलमनच्या हातात पडलं. अर्थात मराठीत तिला कळलं नाही काय, पण तिला आनंद झाला की भारतातल्या एका भाषेमध्ये याचा अनुवाद झाला आहे. आणि त्याची गंमत अशीही झाली की तेव्हा पुण्यामध्ये 4-चौघी नाटक महाराष्ट्रामध्ये खूप गाजत होतं. आणि त्या 4-4ही अभिनेत्रींच्या हातून त्याचं प्रकाशन पण झालं. त्यामुळे वेल सेलिब्रेटेड. खूप छान. खरं तर पुस्तकं लिहिणं म्हणजे मूलतः अनुवाद करणं यासाठी काय लागतं तर शब्दसंग्रह, शब्दसामर्थ्य, व्होकॅब्युलरी खूप चांगली लागते. आणि इंग्रजीतनं तुम्ही त्याला स्वैर अनुवाद दिला आहे, अनुवाद हे स्वैर केलं हे खूप छान झालं. कारण का तर अनुवाद नाहीतर मग अगदीच रटाळ होतो बऱ्याचदा. तर यासाठी तुमच्याकडे परंपराच होती. म्हणजे गोडीदांची एकूणच भटकंती, त्यांचं सह्याद्रीमधलं फिरणं, त्यांचं सह्याद्रीतलं वावरणं, वयोदार बुघड किंवा दास डोंगरी राहतो किंवा मृण्मयी मेय, किती सांगावं गोडीदांचं. तर त्या सगळ्या याच्यातनं तुमचा गड किल्ले, भटकंती याच्याशी कसं काय म्हणजे जमतं का? हो, जमतं की. आणि असं वाटतं लोकांना की आता काय ही अभिनेत्री आहे, ही कशी जात असणार. पण कमीत कमी 3-4 वेळा तर वर्षातनं कोणत्या ना कोणत्या किल्ल्यावर जाणं होतंच. माझ्या आजोबांचा जन्मदिन हा दुर्गदिन म्हणून साजरा केला जातो 1 जूनला. त्या दिवशी तर नक्कीच जातो. पण पावसाळ्यामध्ये कोणत्या तरी किल्ल्यावर नेहमी गेलं जातं. आणि आता जे आम्ही 8 चित्रपट करतो त्यापैकी प्रत्येक चित्रपटात प्रत्यक्ष कोणत्या तरी किल्ल्यावर जाऊन चित्रित करणं हे आम्ही स्वतःवर बंधन घालून घेतलेलं आहे. कारण पुढची पिढी आहे ना, त्यांना आपण याची ओळख जर करून दिली नाही तर ते जाणार नाही आहेत किल्ल्यांवर, ते बघणार नाही आहेत. त्यामुळे आपण आपला खालीचा वाटा या बाबतीत उचलला पाहिजे असं मला नक्की वाटतं. खूप छान. खरं तर राष्ट्रीय पुस्तक न्यास म्हणजेच नॅशनल बुक ट्रस्ट ही एक मोमेंट, एक चळवळ सुरू केलेली आहे की पुस्तक महोत्सव म्हणजे पुण्यामध्ये आत्ता मोठ्या प्रमाणात पुस्तक महोत्सव झाला, ज्याच्यामध्ये 10 लाखापेक्षा जास्त युवकांनी खरं तर त्या पुस्तक महोत्सवाला भेट दिली. कुठेतरी असं एक म्हटलं जातं की युवक वाचत नाही, पण आपण सकाळपासून बघतोय की सगळ्यात जास्त तरुणच इथे आहेत. तर या तरुणांसाठी वाचावं म्हणून लेखकाकडे कशा दृष्टीने बघावं किंवा काय केलं पाहिजे, म्हणजे वाचणारी पिढी तयार करण्यासाठी तुमचं एकूणच म्हणजे उपदेश काय? आपण पुण्यातनं आलो आहे सर, आणि पुण्यात या बुक फेस्टिवलला किती प्रतिसाद मिळाला आहे हे आपण अनुभवलेलं आहे, पाहिलेलं आहे. आणि गोव्यामध्येही तशी सुरुवात झाली आहे. इतरही अनेक ठिकाणी
बुक फेस्टिवल्स होत आहेत आणि तिथेही प्रतिसाद वाढत चाललेला आहे, ही फार चांगली गोष्ट आहे. असं एक म्हणायची मला वाटतं फॅशन आहे की मुलं वाचत नाहीत. पण आता ना पुस्तक विकत घेण्याऐवजी किंवा त्याच्याबरोबरच मुलांच्या हातात जे यंत्र आहे ना, त्याच्यावरही मुलं खूप वाचतात. माझा स्वतःचा अनुभव असा आहे की मुलं वाचतात. फक्त त्यांना कोणत्या वयात काय वाचायचं इकडे वळवणं हे आपलं काम आहे. आणि हे शिक्षक म्हणून आपलं काम आहे, हे पालक म्हणून आपलं काम आहे. आणि आपण त्यांना आवड लावणं हे ॲक्च्युली आपल्या हातात आहे. मला एकच मुलगा आहे, पण आम्ही त्याच्या बाबतीत असं करायचो की मी, माझा नवरा, आम्हाला दोघांनाही वाचनाची खूप आवड. घरात माझ्या तर वाचनाच्याच घरात मी जन्मले, लेखकाच्या घरात जन्मले. पण माझा नवराही तितकाच उत्साही, तोही अनेक पद्धतीची पुस्तकं आणायचा. आणि ला आम्ही असं करायचो की त्याच्या वयाला जे इंटरेस्टिंग वाटेल असं पुस्तक आम्ही त्याला रोज अर्धा तास वाचून दाखवायचो आधी. तर त्याला ते खूप इंटरेस्ट निर्माण व्हायचा की पुढे वाचा ना, पुढे वाचा ना. तर ऐकण्याची त्याला आधी सवय झाली आणि मग आम्ही हळूच त्याला वाचायला यायला लागलं जेव्हा मराठी, तेव्हा आम्ही हळूच मग ते पानात खोड घालून ठेवले ना, पुढे वाच तू 2 पानं, आम्ही आलोच. असं करत करत मग तो 50 पानच वाचून टाकायचा. आणि हळूहळू त्याला वाचनाची खूप आवड लागली. इंग्रजी वाचन त्याचं होतं कारण तो इंग्लिश मीडियममध्ये शिकला. नशिबाने त्याच्या काळामध्ये हॅरी पॉटर आला आणि त्यामुळे त्याचं उत्कृष्ट इंग्रजी वाचन झालं, लिखाण झालं. त्यामुळे त्याची पिढी तर मला वाटतं की यातून निसटली. पण आज त्याचे अनेक मित्र आम्ही बघतो की त्यांच्या घरी वर्तमानपत्रसुद्धा येत नाही. मग आईवडीलच जर वाचताना दिसले नाहीत, काहीच वाचताना दिसले नाहीत आणि केवळ असं करताना दिसले, तर मुलं पण तसंच करणार आहेत, नाही का? त्यामुळे मुलांच्यावर होणारा पहिला संस्कार हा घरी होत असतो. तर घरच्यांनी आधी आपण वाचतो काय याचा विचार करायचा आणि मग आपलं मूल का वाचत नाही याबद्दल तक्रार करायची. सगळी तक्रार ही शाळेबद्दल करून नाही चालणार, कारण शाळेमध्ये मुलं 6-7 तास असतात आणि बाकी संपूर्ण वेळ ही आपल्याबरोबर असतात. करेक्ट. म्हणजे खरं तर या वक्तव्यामधनं स्टोरी टेलर कसं झालात याचंच खरं तर एक विवेचन तुम्ही केलं. पण स्टोरी टेलरबद्दल जरा लोकांना सांगा की तुम्ही स्टोरी टेलर कशा झाला आणि काय काय केलं आहे आत्तापर्यंत त्यात. एक चार्ल्स डिकन्स नावाचे लेखक होते आणि ते लेखक स्वतःच्या पुस्तकांचं जाहीर वाचन करायचे. आणि ही फार गमतीची गोष्ट आम्हाला वाटली. माझे आजोबा आमच्या घरातच एवढा मोठा लेखक होता. त्यांनी स्वतःच्या पुस्तकांचं जाहीर वाचन करायला सुरुवात केली. कथाकथन नाही, कादंबरी वाचन. आणि ते कादंबरी वाचन इतकं पॉप्युलर झालं की लेखकाच्या तोंडून ते ऐकायचं. हळूहळू माझे आईवडील त्यात सामील झाले. माझी बहीण आणि माझा नवरा आणि मी, आम्ही सगळेजण त्या वाचनामध्ये सहभागी झालो. आमच्या असं लक्षात आलं की लोक आपणहून वाचत नाहीत ना, कंटाळा येतो त्यांना, पण त्यांना ऐकायला आवडतं. मग आपण ऐकूया असं म्हणून आम्ही तो वाचनाचा प्रयत्न सुरू केला आणि त्यातूनच हे कुठेतरी स्टोरी टेलिंग सुरू झालं. आणि शेवटी चित्रपट म्हणजे तरी काय, स्टोरी टेलिंग असतं. नाटक म्हणजे काय, स्टोरी टेलिंग असतं. आणि आपण मुलांना घरी जशा कहाण्या सांगतो, आपल्याला वाटतं की झालं आता एक 5-6 वर्षाची झाली म्हणजे आपली जबाबदारी संपली, चिवकाऊच्या गोष्टी सांगितल्या. नाही, मुलांना तुम्ही जगभराच्या कहाण्या सांगू शकता. हेच सगळं मुलांना घडवत असतं. आणि मी पालकांना हे खूप मनापासून आवाहन करेन की पालकांनी स्वतः आधी वाचलं पाहिजे. पालकांनी मुलांना वाचनाची आवड लावली पाहिजे. पालकांनी पुस्तकं विकत घेऊन ती मुलांपर्यंत पोहोचवली पाहिजेत. आणि मग मुलं वाचतात का नाही हे तुम्ही आपणहून बघा. कुठल्या कुठल्या स्टोरीज केलेल्या आहेत स्टोरी टेलिंगमध्ये, म्हणजे स्टोरी टेलर म्हणून तुम्ही ज्या काही केले प्रयोग? माझ्या आजोबांच्या 8 कादंबऱ्या आहेत. आणि त्यानंतर एक स्वीडिश ॲप आहे, त्याचं नाव स्टोरी टेल. त्या स्टोरी टेलमध्ये मी अनेक पुस्तकं वाचकांपर्यंत रेकॉर्ड करून पोचवली आहेत. ज्याच्यामध्ये मराठीतली उत्तम पुस्तकं जी माझ्या आजोबांची नाही आहेत, ते तर आम्ही जाहीर कार्यक्रम करतो. पण स्मृतिचित्रेपासून चार्ली चॅप्लिनच्या आत्मचरित्रापर्यंत अशा अनेक वेगवेगळ्या विषयांवरची पुस्तकं आम्ही अनेक कलावंतांनी रेकॉर्ड केलेली आहेत आणि ती वाचकांना, श्रोत्यांना उपलब्ध करून दिली आहेत. म्हणजे परदेशामध्ये पॉडकास्टची खूप फॅशन आहे.
तर ते तेव्हा लोक बोलत असतात किंवा वाचत असतात कधी कधी. तर हे एक प्रकारचं मला वाटतं पॉडकास्ट आहे. तुम्ही प्रवास करताना ते लावू शकता. पु ल देशपांड्यांची व्याख्यानं आपण ऐकायचो किंवा वपू काळ्यांच्या गोष्टी आपण ऐकायचो. तसंच हे ॲप आहे, पण याच्यात आम्ही साहित्य लोकांपर्यंत पोहोचवतो. वा, खूप छान. मगाशी तुम्ही उल्लेख केलात की जगभरात तुमचे फॅन फॉलोअर्स आहेत, तशी गोव्यातही आहेत. कारण आल्या आल्या तुम्हाला जो प्रतिसाद मिळाला तो सोनपरीला मिळाला, तो जिजाऊंना मिळाला, तो तारा राणीला मिळाला. हे तुमच्या सगळ्या भूमिकांना आणि एकूणच तुमच्या व्यक्तिमत्वाला तो मिळाला. तर तुमच्या गोव्यातल्या फॅन फॉलोअर्ससाठी तुमचा काय संदेश? गोव्यातल्या फॅन फॉलोअर्सला मी नक्की सांगेन की तुमच्याकडे 2 भाषा आहेत. एक कोकणी आहे आणि एक मराठी आहे. दोन्ही भाषांमध्ये साहित्य आहे. मराठीतलं साहित्य खूप आहे, कोकणीतलंही काही कमी नाही. पण हे दोन्ही भाषा तुमच्या मुलांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत, यासाठी तुम्ही त्यांच्याशी त्या भाषांमध्ये बोला. आज जगामध्ये, गोव्यातच काय, महाराष्ट्रात, पुण्यातसुद्धा बहुसंख्य पालक आपल्या मुलांशी इंग्रजीत बोलतात, कारण इंग्रजी ही जगाची भाषा आहे. मान्य आहे, इंग्रजी पण आलीच पाहिजे मुलांना. पण आपल्या मातृभाषे इतकं महत्त्वाचं दुसरं काहीच नाही. त्यामुळे आपली भाषा, मग ती कोकणी असेल, मग ती मालवणी असेल, मराठी असेल, या आपल्या ज्या भाषा आहेत, जी मातृभाषा आहे, ती मुलांना कशी येईल याकडे आवर्जून प्रयत्न करा. कारण कोणतीही भाषा ही जशी जन्माला येते तशी ती नष्ट पण पावते, आणि ही नष्ट पावण्यात आपला हात असतो. जन्माला घालण्यात आपला हात नसतो, पण नष्ट करतो तेव्हा माणूस जेव्हा बोली भाषेतून ती कमी होत जाते, जेव्हा लेखी भाषेतून ती कमी होत जाते. तसंच त्या भाषेतनं कमी साहित्य निर्माण होतं, त्या भाषेतले चित्रपट पाहिले जात नाहीत. अशा वेळेला भाषा लवकर नष्ट होते आणि आपल्याला आपल्या सगळ्या भाषा टिकवायच्या आहेत. भारत हा असा देश आहे की ज्याच्यात असंख्य भाषा आहेत. मराठी ही अशी भाषा आहे जिला अनेक डायलेक्ट्स आहेत, म्हणजे अनेक वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीची बोली बोलली जाते मराठीची. त्यामुळे आपण आपल्या सगळ्या भाषा टिकवायला मदत करूया, आणि यासाठी इतर कोणाचीही गरज नाही आपल्याला. फक्त ठरवा की माझ्या घरात मी मातृभाषेत बोलेन मुलांशी. हे कंपल्शन आहे की घरात या भाषेत बोलायचं. बाहेर जाऊन तू कोणतीही भाषा शिक, जगातली कोणती भाषा शिक, जर्मन शिक, फ्रेंच शिक, पण इथे मात्र आपण कोकणीत बोलू, इथे मात्र आपण मराठीत बोलू. हे कर्तव्य म्हणून जर आपण पाळलं तर गोव्याच्या सगळ्या माझ्या मित्रमैत्रिणींना, सगळ्या पालकांना मी हे मनपूर्वक आवाहन करते की आपली मातृभाषा ही टिकवायला पाहिजे. आता शेवटचा एक प्रश्न की तरुण पिढीने कारण आत्ता जेव्हा सीतारामन यांनी हे बजेट जेव्हा मांडलं, म्हणजे अर्थसंकल्प जेव्हा भारताचा मांडला, तेव्हा त्यात रील्स बनवणं किंवा ह्या सगळ्या, म्हणजे रील्स बनवणं म्हणजे काय, तर अभिनय क्षेत्रात कुठेतरी सुरुवात होणं. तर यावं का अभिनय क्षेत्रात या पिढीनी? त्यासाठी तुम्ही काय सांगाल? अगदी ऑफकोर्स यावं. आपण काय यावं ते आपल्याला कळलं ना की कोणत्याही क्षेत्रात आपण काम करायला काहीच हरकत नाही आहे. फक्त मला वाटतं अभिनय क्षेत्राची चर्चा जास्ती होते, अभिनय क्षेत्राचं आकर्षण जास्ती असतं. पण एक लक्षात ठेवूया आपण की अवघ्या काही 15-20 वर्षापूर्वीपर्यंत स्त्रिया फक्त पडद्याच्या पुढेच काम करायच्या. आता मात्र स्त्रिया पडद्याच्या मागेही काम करतात. मग त्या लेखनाचं काम करतात, एडिटिंगचं करतात, गीतलेखन करतात, दिग्दर्शन करतात, कॅमेरा करतात, अशी सर्व क्षेत्र स्त्रिया सांभाळतात. आणि मी पुरुषांनाही हेच सांगेन की कला म्हणजे केवळ कॅमेराच्या पुढची नाही आहे, कॅमेराच्या मागची कला जास्ती महत्त्वाची आहे. तर आपल्याला या क्षेत्रात यायचं आहे म्हणजे नेमकं कुठे यायचं आहे आणि नेमकं काय करायचं आहे हे समजून घेण्यासाठी त्याचा अभ्यास करा आणि मग या क्षेत्रात ओढले जा. सगळ्यांनाच अमिताभ बच्चन व्हायचं असतं, सगळ्यांनाच माधुरी दीक्षित व्हायचं असतं, पण होतात का सगळे? नाही होत. मग कुठेतरी हायरार्कीमध्ये आपण राहतो. तर आपण कोण आहोत हे आधी समजून घेऊयात, आपल्याला काय हवं आहे आणि त्या क्षेत्रात काय काय संधी उपलब्ध आहेत हे समजून घेतलं आणि मग आपला प्रवास सुरू केला तर मग यश तुमचंच आहे. हे केवळ मी आमच्या क्षेत्राबद्दल सांगत नाही, हे सगळ्या क्षेत्रांबद्दल आहे. प्रत्येक क्षेत्राला लागू असलेले हे नियम आहेत आणि विशेषतः स्त्रियांना मी सांगेन की बिनधास्त कलाक्षेत्रात या, फक्त हॅव अ स्ट्रॉंग हेड ऑन युअर शोल्डर्स. वा, क्या बात. खरं तर मृणालताईंनी त्यांचा सगळा जीवनपटच आपल्याला उघडून दिला इथे आणि खूप पैलू
म्हणजे एखाद्या म्हणजे आपल्याला फक्त अभिनेत्री म्हणूनच माहीत असतं, पण केवढे पैलू असतात या सगळ्या अभिनय क्षेत्रात येणाऱ्या माणसांचे. आणखीन एक शेवटचा प्रश्न घ्या अशी सूचना आलेली आहे. एकूणच या पुस्तक महोत्सवामध्ये खूप मुलं येत आहेत. त्यांनी पुस्तक विकत कशी घ्यावीत, कुठली घ्यावीत, तुम्ही मगाशी उल्लेख केलात, पण आणखीन थोडंसं इलॅबरेट केलं तर बरं होईल. मला वाटतं सर्व प्रकारची पुस्तकं इथे आहेत. मग ती प्रेरणा देणारी पुस्तकं आहेत, मग ती साहित्य ज्याला म्हणतात अशी पुस्तकं आहेत, किंवा स्वातंत्र्यवीरांचे फोटो दिसत आहेत आपल्याला समोर, त्यांची चरित्र आहेत, आत्मचरित्र आहेत, असे सर्व प्रकारचे. आणि मला वाटतं काही भाषांमधली पुस्तकं इथे उपलब्ध आहेत. इंग्रजीमध्ये आहेत, मराठीमध्ये आहेत, गोव्यात असल्यामुळे कदाचित कन्नड असतील किंवा साऊथ इंडियन पुस्तकं पण असतील, आणि मुख्य म्हणजे कोकणी पुस्तकं पण असतील. मला स्वतःला कोकणी पाकक्रियेचं पुस्तक हवं आहे, तेही इथे मिळेल अशी मला शक्यता वाटते आहे, त्यामुळे मी ते शोधणार आहे. तर अशा अनेक तऱ्हेची पुस्तकं आहेत. तर शाळा येत आहेत तिथे, तर मी NBTच्या इथे अधिकाऱ्यांनाही ही विनंती करेन की मुलांना गाईड करा. त्यांना कोणती पुस्तकं त्यांनी या वयात वाचली पाहिजेत, कोणती पुस्तकं त्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजेत, हे कोणीतरी गाईड करणं फार आवश्यक आहे. मग ती इंग्रजीतली असतील किंवा कॉमिक्स असतील. अगदी अमर चित्रकथेचा स्टॉल आहे, इफ आय एम नॉट मिस्टेकन, है ना. तर सो देर आर सो मेनी स्टॉल्स, आणि इफ देर इज अ राईट गाईड फॉर देम, त्यांना आपण एक पुस्तक भेट पण देऊ शकतो. पुस्तक रीडिंगचे आपण इथे क्लासेस घेऊ शकतो. अनेक पद्धतीने मुलांचा पुस्तकांशी संबंध वाढेल यासाठी आपण वेगवेगळे प्रयत्न करणं आवश्यक आहे. मला वाटतं यावर्षीचा गोवा बुक फेस्टिवल हे त्यातलं पहिलं पाऊल आहे. आता इथे अवेअरनेस निर्माण होईल की अशा पद्धतीचे फेस्टिवल्स पण होतात. इतक्या प्रमाणात पुस्तकं आपल्याला बघायला मिळतात, हाताळायला मिळतात, आणि मग इथून पुढे जो प्रतिसाद मिळेल तो आणखी वाढत जाईल, याबद्दल मला 100% खात्री आहे. तुम्हाला आवडलेली पुस्तकं कुठली आहेत? की मला हा लेखक आवडतो, मला ही पुस्तकं आवडतात. मला चरित्र वाचायला खूप आवडतात. आत्मचरित्र आणि चरित्र हा माझा अतिशय आवडीचा विषय आहे. कारण मी अभिनेत्री आहे, त्यामुळे अनेक व्यक्तित्व मला ते आतपर्यंत जाऊन त्याचा शोध घ्यायला आवडतं. आणि त्यामुळे मला जर असं सेक्शन वाईज कोणी सांगितलं की इकडे कविता आहे, तिथे कथा आहेत, कादंबऱ्या आहेत, पाकक्रिया आहे, चरित्र आहेत, आत्मचरित्र, तर मी खूप वेळ तिकडे घालवते. पण कोणाचं आत्मचरित्र तुम्हाला जास्त भावलेलं आहे? मला चार्ली चॅप्लिनचं आत्मचरित्र अतिशय भावलं आहे. कारण हातचं राखून न ठेवता पुष्कळसं त्यांनी लिहिलं आहे. वीणा गवाणकर या लेखिका आहेत, त्यांनी अनेक चरित्र लिहिलेली आहेत. एकोता कारवर लिहिलं आहे, श्वाइट्झरवरचं लिहिलेलं आहे, आत्ता अमेरिकेची लेडी मार्गारेट थॅचरवर लिहिलेलं आहे. अशी अनेक रवींद्र पिंगे यांनी पुष्कळ अशी पुस्तकं लिहिली. अनुवादही केले. सुमती देवस्थळे यांनी टॉल्स्टॉयपासूनच्या लेखकांचे अनुवाद केलेले आहेत. आणि हे सगळं मला खूप आवडतं. आणि आता तर अनेक कलावंतांची आत्मचरित्र आलेली आहेत. अगदी ताजी म्हणजे अमोल पालेकर आणि त्यांच्या पूर्वाश्रमीच्या पत्नी चित्रा पालेकर यांची अगदी ताजी आत्मचरित्र आली आहेत. विजया मेहतांचं आहे, मधुकर तोरडमलांचं आहे, मोहन जोशींचं आहे. अशी अनेक आत्मचरित्र मराठीमध्ये कलावंतांची पण आलेली आहेत. त्यामुळे त्यांची आयुष्य जाणून आपल्याला घेता येतात. एका पुस्तकातून बसल्या जागी इमॅजिन करता येतं आणि आपली कल्पनाशक्ती पण खूप वाढते. वा, खूप छान. तुम्हाला तुमचं आत्मचरित्र लिहायला आवडेल का? आणि ते म्हणजे काय याबद्दल विचार केला? मला वाटतं की आता ना अनेक पूर्वी कसं होतं की आपल्याला लेखक बघायला मिळायचे नाहीत नेहमीच, किंवा वाचक आपण जेव्हा असायचो आपलं आवडते कलावंत आपल्याला भेटायचे नाहीत. पण आता आपल्याला ते इतके सगळीकडे भेटतात आणि इतक्या मुलाखती होतात, त्यातून आम्ही आमच्या आयुष्याबद्दल अनेकदा बोलतच असतो. त्यामुळे आणखी वेगळं काय लिहायचं हा मोठा प्रश्न आहे. पण मला वाटतं अजून वेळ आहे थोडासा, अजून मला काम करू दे थोडं, मग बघूया. म्हणजे बऱ्याच जणांनी आत्मचरित्र ही म्हणजे अगदी विशित आत्मचरित्र लिहिलेला एक लेखक त्यांच्याकडे सांगण्यासारखं खूप असेल. खूप छान. ताई, खरंच मनापासून तुमचे आभार मानतो. मृणाल ताई इथे आल्यात आणि त्याचा एकूणच जीवनपट त्यांनी आपल्याला उघडून दाखवला. खरं तर केवळ अभिनेत्री म्हणून नाही, तर लेखिका म्हणून, एका मुलाची उत्कृष्ट आई म्हणून किंवा पत्नी म्हणून
किंवा गृहिणी म्हणून, उत्तम पाककला करणारी सुगरण म्हणून, किंवा स्नुषा म्हणून, असं सगळं म्हणजे कौटुंबिक तर आहेच आहे, पण त्याच्याबरोबरीने एक कणखर स्त्री दिग्दर्शक होणं म्हणजे स्वतः काम करणं फार सोपं असतं, पण इतरांकडनं करून घेणं काही तेवढं सोपं नक्कीच नसतं. कारण मला जे हवं आहे ते तुझ्याकडनं करून घेणं, अशी एक दिग्दर्शिका म्हणून त्या इथं आल्या. राष्ट्रीय पुस्तक न्यास आणि गोवा पुस्तक महोत्सवाच्या वतीने आपण सगळे टाळ्यांच्या गजरात त्यांचे आभार व्यक्त करूयात आणि इथे थांबूया. ताई धन्यवाद, मनापासून आभार. धन्यवाद. NBT आणि गोवा बुक फेस्टिवल, लोकमान्य, या सगळ्यांची मी मनापासून आभारी आहे की इथे मला तुम्हा सर्वांशी संवाद साधता आला. आणि बुक फेस्टिवल चालू राहणार आहे पुढचे 4-5 दिवस. ते 4-5 दिवस आपण इथे भरपूर पुस्तकांचा आस्वाद घेऊया, पुस्तकं हाताळूया, विकत घेऊया, ती वाचूया आणि पुन्हा पुन्हा अशा पुस्तक प्रदर्शनांना भेट देऊया. धन्यवाद. मनापासून आभार. धन्यवाद.